आहे स्ट्राईकला. अय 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 Heart is always with you, my head's always stuck in time. Love, let me go, cause I've been holding on for far. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आज बरेच दिवसानंतर पुन्हा तुमच्यासाठी क्रिकेट घेऊन येत आहे, म्हणजे रेनी क्रिकेट. आता पावसाळा म्हणजे रेनी सीझन चालू झाला आहे आणि आज आमची मॅच आहे. अशीच आपापसात मॅच आहे. तर रेनी सीझन आता पाऊस पडत नाही, पाऊस पडून हा नजारा आहे रेनी क्रिकेटचा. पहिलाच बॉल रेनी क्रिकेटचा आणि हा छान मारलाय. 3 रन असतील. जा 3 धावा जा. आणि हा 6 सागरच्या बॅटीतून निघालेला 6. 5 बॉल झालेत या ओव्हरच्या आणि 17 धावा झाल्यात. आणि हा शेवटचा बॉल घेऊन आणि हा पुन्हा एकदा आणि चौकार. 1 ओव्हर 21 धावा झालेत फर्स्ट ओव्हर. 2 जा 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 धाव धाव सोड. भरपूर लांब आहे. अरे अरे किती लांब आहे. दुसरी ओव्हर सचिन कदम करत आहे आणि 1 बॉल झालाय. 1 बॉल 1 धावा दिली आहे आणि आता दुसरा बॉल आणि पुन्हा एकदा छान शॉट मारला. असं बाउंड्री 4 धावांसाठी. सागर जाधवच्या बॅटीतून निघालेला हा खणखणीत चौका. आणि हा पुन्हा एकदा षटकार. हा पुन्हा एकदा 6. या दुसऱ्या ओव्हरचा शेवटचा बॉल आणि आता आलाय ओंकार. ओंकार शिकवण आलाय. बघू आता शेवटचा बॉल कशा प्रकारे टाकतोय सचा आणि त्याला सामना करतोय तो ओम्या म्हणजेच ओमकार. नंतर स्कोर आहे 39. मध्ये दुसरा बॉल टाकतोय आणि हा ओमकारच्या बॅटीतून निघालेला एक गगनचुंबी षटकार. हे या साईडला आला बॉल आणि हा षटकार. आता बॉल मध्ये ओढता आणि इकडे फिल्डर आहे पण नाही. चौका आपण आणि 3 ओव्हर झालेले आहेत. ओमकारच्या बॅटीतून निघालेला हा चौकार. अरे स्कोर का आला विकी. ओव्हर झाली रे. किती झालं विकी स्कोर. विकी स्कोर का आला 56. 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर झालाय स्कोर 50. ओव्हर घेऊन येत आहे साहिल आपल्या टीमसाठी. अरे आणि नो बॉल नो वाईट नो काय बोल देऊ. नो वाईट. फ्री नो बॉल. काका सर्वांना लागू आहे. जे रूल आहे ते रूल आहेत. फ्री आहे. वाईट बॉल. फ्री कंटिन्यू. आणि 2 धावा. आउट. मी पकडला रे. आउट झाला. आउट रे. मयूर आउट झालाय. रन आउट झालाय. करावी लागते आणि जेवणाची खूप. आणि हा हेलिकॉप्टर शॉट मारलाय. तुमचा निश्चित ऐकला. अरे दादा परत जा ओव्हर थ्रो. चालू आहे.
आणि स्ट्राईकला आहे सूरज. शेवटच्या 2 ओव्हर आहेत आता, 8 ओव्हर झाल्यात ऑलरेडी. 105 स्कोर झालाय. अरे धाव तू धाव. बॅट लटकली आता तू. रेनी सीझनची हीच मजा आली होय. ओव्हर थ्रो, पुन्हा ओव्हर थ्रो. धावा काढलेला आहे. पुस ड्रीम पुस. टीमचा स्कोर झाला आहे 124 रन आणि 125 रन्स टू विन आहे. आणि त्यांची बॅटिंग चालू आहे. 1 ओव्हर तर झालेली आहे ऑलरेडी. आणि हा पद्याने 6 नेलाय. हे स्कोर काय आला रे? 18. दुसरी ओव्हर चालू आहे. पहिला बॉल टाकून झालाय आणि स्कोर झालाय तो 18. Blue, the feeling behind my eyes. You stood out 'cause you were in red. Then, against my intentions, I let you turn me violet instead. Summer high, met you in August. New York, back to my cold apartment. Distance sucks, but at least I'm still with you. White out skies, middle November. You and I, flights to wherever. I don't mind as long as it's with you. As long as it's with you. At the festival that we met at, where you were just a face in a crowd. And now I can't imagine me with anybody else. As we close out the night underneath the lilac sky. Summer high, met you in August. New York, back to my cold apartment. Distance sucks, but at least I'm still with you. White skies, middle November. You and I, flights to wherever. I don't mind as long as it's with you. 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 Skies,
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.